मला आव्हान प्रति आव्हानात गुंतून ठेवायचा डाव अमोल कोल्हेंनी आखलाय, त्यामुळे यापुढे कोल्हेंना प्रत्युत्तर देणार नाही अशी ठाम भूमिका शिरूर महायुतीचे उमेदवार आढळराव पाटलांनी घेतली. मवियाचे उमेदवार अमोल कोल्हे आणि महायुतीचे आढळराव पाटील यांच्यात अनेकदा दावे प्रतिदाव्यांची फेरी सुरू असलेली दिसली. दरम्यान आढळरावांनी आता कोल्हेंवर टीका न करता मौन बाळगणार असल्याचं ठरवलंय. वंचितचा पक्ष वंचितांसाठी आहे की धनदांडग्यांसाठी असा प्रश्न निर्माण झालाय, असं वक्तव्य ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांनी केलंय. धनदांडगे प्रतीक पाटील प्रकाश आंबेडकरांना भेटले आणि एका तासात काय घडलं की त्यांनी विशाल पाटलांना आणि सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला, असा सवालही शेंडगेंनी विचारलाय. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपच्या अडचणी शेवटपर्यंत वाढतानाच दिसत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपपासून ओबीसी दुरावलंय. वंचितचे उमेदवार रमेश बारसकर यांना ओबीसी महासंघानं वंचित बहुजन आघाडीला आपला पाठिंबा असल्याचं जाहीर. अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोनी गॅस्ट्रिन. 15 वर्ष आमदार आहे मात्र मुंबईत 10x10 ची रूमही नाही, असं वक्तव्य भरत गोगावलेंनी केलंय. मुंबईत गेल्यानंतर राहायचं कुठे यावरून माझा आणि बायकोचा वाद होतो असंही गोगावलेंनी म्हटलंय. मुंबईतल्या बीकेसी पोलिसांनी बनावट नोटा छापणाऱ्या दोघांना अटक केली आहे. दोघांनी वांद्रे कुर्ला संकुल इथल्या भारतनगर परिसरात बनावट नोटा छापण्याचा कारखानाच थाटला होता. ऐन निवडणुकीत बनावट नोटा छापणाऱ्या नौशाद शाह आणि अली सय्यद नावाच्या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 5, 10, 100 आणि 500 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत.